समदीर नावा जयसेवा నేను యూట్యూబ్ನ సీవల్ కారన్ బతలితకే మా ఊరు समदीर सगा समदीर कोनू 12 सगानूर सूर्या दायान आणि तादल तंबूर आणि राजल मोक्सन कटडल पाटल समदीर नावा जय सेवा राखी पुनम नेटी 9 तारीख शनिवार वांता 9 तारीख नेटी श्री श्री संशोधक कुश्रम संशोधक हनुमंतराव गुरु ओना पुण्यतिथि मनंत ओना पुण्यतिथि इतके गोंडी धर्मतगा पाठ अंटसी गोंडी लिपिटंट तोर 78 मल्ला 96 गोंडी लिपिटंटसी टीचर मत्तो गोंडी धर्मसाठी गोरू वेल्ले काळजी किसी तन नौकरी सुटकी तोर तनवा जीवातून समाजासाठी की तोर डगुडगु मिनिस्टर नगा डगुडगु राय सभा इरसेरे महाराष्ट्र ताल ते आंध्र ताल पूरा नाकनगा महासभा निर्तोर गोंडवनासाठी इनके ओना पुण्यतिथि पोरा महिनाता तारीख 9 राखी पुनमुनेटी जमगावा ओना पेंदरोन 7 दिवस आंदू आ दिवस नगा वाकीट समदीर नावूर तादल तमूर सोर्या धार्याल ते ओना मन शांति आयार बारितके समदीर महाराज कुंदा तायमकी वीर महाराज गोंडी धर्म इतोर गोंडी धर्म मरुंगमाट इतोर आणि गोंडी लिपीतून मस्त्राल मत्तोर आणि संशोधक मत्तोर वेल्ले अनुभव मेधाऊ वेल्ले अनुभव मत्ता रोम सुटकीतोर रचा सुटकीतोर बत्ती जाती साठी वर वेल्ले सेवा कीतोर महिना लांदू ओना 7 दिवस वाकीट ते मीकू वेल्ले पुण्य आयार पांडिकुपा लिंगाल बान गुरु पांडिकुपा लिंगाल आन मा जातीगा बुद्धि ज्ञान वेहतोर वो गुरु आंदूर बत्ती वे संशोधक आंदूर आणि जातीसाठी मागा दीक्षात का काकन गुरु दोस्तोर मुदोल पष्टू जंगुलिंगुना आज के जंगुलिंगु जे बतलिते बतीन के दुनिया त्रोपो जंगुलिंगुना ठावा आता आगा माऊर पाटलाल देवारी महाजन आणि राजाल मोक्साल आणि सरपंच नाल ते पोरो राजकीय लोकूर समदिरे ಇದು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಸುಡ್ಸಿ ವಾಕಿಡ್ತೆ ವನ मन शांति आयार समाजासाठी सेवा की तोर वो तन्नसाठी केवी मकी ओरू नौकरी सुटकी तोर समधी सुटकी तोर बत्ती जाती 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 जे नावा गोंडी धर्म जेरी तोर देसाठी मी मेटू 9 तारीखू दिवस शनिवार नेटी राखी पुनम नेटी 2 बजे मनंत 2 बजे ओना कार्यक्रम 2 बजे मनंत जमगाव त्रपो जैनूर मंडल ग्राम पंचायत जमगाव नार कुमरा भीम जिल्हा तगा आणि आने आदिवासी दिवस गे म्हणता कडसिवाता आदिवासी दिवस आणि कुसुम हनुमंतराव दासना संशोधक महानंता अग वाकिडते मी मेट मीकुनु कोणी ओना सेवा घरे मायार आणि ओना गोष्टी पुटनु ओना रचमातां कोटनु डगडो विडिट नको मत्तोर डगडो विडिट ना केंची गिरितोर आणि अनुभव ते गिरी असतो అదేसाठी మొత్తం సార్ మెడలికి వ్యాన్తోన్ జిల్లా మెడలికి వ్యాన్తోన్ జిల్లా మెడియన్ వ్యాన్తోన్ అని ఎంపీటీసీకి వ్యాన్తోన్ సర్పంచ్కు వ్యాన్తోన్ మెంబర్కు వ్యాన్తోన్ కట్టడాలకు వ్యాన్తోన్ మొక్సాన్ వ్యాన్తోన్ ಇದು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಸುಡಿಸಿಕುನು ಬೋರೆಗಿ ಮನ್ಕಿಡಿ ಓನ ಪುಣ್ಯತಿಥಿಗ ವಾಕಿಡ್ತೆ ಬೈ ಚೊಕೋಡ್ ಕಾಯಾರಿಂಜೆ ನನ್ನ ಸೇವಾ ಕಿಸೇರಿ ಹೆಸರು ಮಂತೋನ್ ನೀವ ಬಾರಿತಕ್ಕೆ ಇದು ನಾಟೆ ಓರ್ ವಾಯ್ವಲ್ ನಾವು ದೈವ ಓನ ದೈವ ಅಂದು मावागी दैवांदू समाजासाठी वर बसले आतोर बोन के टाव असले डगू डगू मिनिस्टर कुंटार सगळी जाती जाती इतो आणि ते के कोटनाका भीमराव समतो पाबरांतर समतो छत्तीसगढ़ बोर होतो पोरपाटा धनेगाव तगा पोरपाटा धनेगाव ता वय वाले कुसराम हनुमंतराव गोराम रामराव उनगी ओन पीसिकून महाराष्ट्र छत्तीसगढ़ होतो गैसड़ा गरतिल जिल्ह्यातगा वसिकून अक्के पोरपाटा धनेगाव का पण फस्ट 21 పోతోరు మాకు బస్కే పోతోరు 2022
2002 होतो असे बोरे माकून फरोपट धन गाविन ठाव असले ते गोडम रामरावून वो शिकून आग अध्यक्ष की शिकून समदिरकून भारत देश नका गोंडवान अध्यक्ष की तोर गोडम रामरावून आणि आतोर महाराज आंदोलन जाती वाट शिकून मा समाज बानायार जाती बानायार इगिरे जमगाव मीटिंग शिकून जंगुलिंगू इते कसके जंगुलिंगू सेल्वा बद पेने सेल्ले जंगुलिंगू सेल्वा बद जाती सेल्ले नव जाती मावा म्हणतात जंगुलिंगून पूजा केली आम्ही पाणी खूप लिंगाल गुरु आंदू नव जाती नो बा प्रण कಡೆ जायत पेन कनो बती वाटा वेसवित का म्हणता दयाकेसी निमेट आदिवासी दिवस घेतून तुम्ही आदिवासी दिवस म्हणजे बारी तुम्हाला बदे समाजून फुटतनी बती आदिवासी अवार्ड कुरे खाली आदिवासी दे जे इंते बती बारी फुटता बतासाठी फुटता बारी फुटता ಇದು ಮರಾಠಿ ಬಾರಿ ಮೂಲ ನಿವಾಸ ಇಂಜರ್ ಪುಟ್ಟ ಮಾಕೂನ್ ಮೂಲ ನಿವಾಸ ಅಂದು ರಾಣಿ ದುರ್ಗಾವತಿ ಜಲಪತ್ ರಸ ರಾಜನ ಜೋಳಿತ ವೇಲಾಡ ಭೂಪಾಲ್ ತಗ ರಾಜಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಭೂಪಾಲ್ ತಗ ಅದಕ್ಕೆ ಮಾವಾಂಗ್ 228 गडक मावांग 228 गडक बेके आतंग प्रूफ म्हणतांग हनुमंतराव महाराज वेस्तांग प्रूफ म्हणता रिकाम हिनोन बती इके रोता संसारसाठी रोता संसाटीन झगड़ा केंते बती झगड़ा कीवल कायु बनता इंदूर महाराज ने बदल इंदूर झगड़ा कीवल कायु मंत्रा बती जाती जाती है तम पेटिन सारी झगड़ा केंते रा भगवंतरा इंदूर अदेन साठी ओनर अन गोष्टी केंत किटते मावमरा झगड़ा कीवकने उंदी आसिकुन छत्तीसगढ़ महाराष्ट्र उत्तर प्रदेश मध्य प्रदेश नगा बतलता कंता गोष्टी वेहतोर महाराज अस्केन वेहतो इंदके तले अस्केन बसके वेहतो 2002 ते अगटाल नेडवेरी ताक्षर म्हणतावन पुण्यतित्तन वाकिडते यूट्यूब नगन के अंतोन त्याचं ना कारट सीमकी ना केमकी नुमटू यूट्यूब सुडसी वाकिडते मी वगी पुण्य यार ओना आशीर्वाद आत्मा समाजना सेवा कीतोरिंजरे वाकिडते MP MLA मंटू मिनिस्टर मंटू चेयरमैन मंटू बोरे मन मा बारा कोन्नूर बोरे कागद करीतूर मंटू कलेक्टर आतूर मंटू MRO मंटू सरपंच मंटू पटवर्क मंटू मीकु समदिकु नन्न जय सेवा की सर्वे अंतोन నాకు చిట్టి సీమకి నాకు ఇనుమాట్ గోండి ధర్మతాన్ చొక్కోడ్ నా గోష్ఠి మంతాన్ ఆదివాసి దివస్కి तुम्ही चोक्कोड ना गोष्टी केंचकी मी वगी दैव मावगी दैव समाजना महाराज वेस्तान कंचनपल्ली वेळील वेस्तान उमरी गुरुजी वेस्तान गादीगुर वेळील वेस्तान गोष्टी आंदू नावा आयो गोडम रामराव केस्तोर वेळीलना गोडा रामराव केस्तोर अदेसाठी दयाकेसी वेले वडकोल म्हणता मंदिर नावा जमगाव त्रको वाकिडते निमेट मीवा खड़क का मीवा सेवा की का मी जय सेवा तर की का दादालीर बाई समदिरे आदिवासी दिवस मनंता आणि महाराजना पुण्यतिथी मनंता समदिरे सूडंतोन समदिरे वासिकुनु भाग येत किटते मीवा कैक जोडकी को मावा संगल कोयल गेंदे चोकोटा यार इडकुन चोकोना गोष्टी वेस किटिजरे नन विनंती किसरे समदिक नावा जय सेवा।